नमस्कार तीन पैकेज 400 रुपये घेतले ना बराबर नाही दोन दोन किलो मी तुमच्या हाताने घेऊ शकतो पैसे तर घेत नाही पैसे आले ऐका तुमचे तुम्ही किती 200 किलो सांगा अरे इकडे इकडे ओके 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 अपने मास्टर ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून देशातील किंवा महाराष्ट्रात जे कांद्याचे दर वाढत चाललेले जीवनावश्यक वस्तूचे दर या केंद्रातील भाजप राज्यातील भाजप सरकारच्या नाकर्तेपणामुळे जनतेवर लादले जात आहे त्याला एक थोडासा या गरीब जनतेला एक आदर कुठेतरी सहभाग व्हावा म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी 25 रुपये किलो या दराने कांदे वितरण करण्यात येत आहे. आम्ही बघितलं की कांद्याचा दर हा अतिशय महत्त्वाचा असतो कारण महिलेला आपलं घर चालवताना संपूर्ण कुटुंबाचं बजेट वाचवावं लागतं आणि त्यात कांदा हा अतिशय महत्त्वाचा असतो आणि म्हणून गरीब जनतेला या कांद्याच्या आगातून दिलासा मिळावा म्हणून काँग्रेस एक आधार म्हणून या कार्यक्रमाच्या माध्यमातून या जनतेच्या मागे उभी आहे. एकीकडे बघतो आपण ठाण्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ठिकठिकाणी 25 रुपये किलो दराने कांदे वाटप केले जातात परंतु स्वतःच महागाई वाढवायची आणि जनतेला दाखवायचं की आम्ही 25 रुपये किलोनी तुम्हाला कांदे देतो जेणेकरून आम्ही तुमच्या पार्टीचे असं दाखवलं खोटा दिलासा हे जनतेकडनं मिळवायचा प्रयत्न करते परंतु जनता हे सर्व जाणून आहे काँग्रेस ही त्यांच्या पार्टीची उभी आहे कायम उभी राहील भविष्यातही काँग्रेस अजून वेगवेगळे उपक्रम घेऊन जनतेच्या मागं कामपणे उभी राहणार आहे. हमारे न्यूज चैनल्स को सब्सक्राइब करें लाइक करें कमेंट्स करें शेयर करें और घंटी का बटन प्रेस करें ताकि आने वाली हर वीडियो और अपडेट्स की नोटिफिकेशन आप सभी को मिलती रहे. जय हिंद जय महाराष्ट्र.